वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वती रवि शुक्ल बृहस्पति पंचदाने स्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ब्रह्मानन्दं परमसूत्रं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तद्वच्चादिलक्षणम् एकं नित्यमिमलवचनं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं निर्मलेकं सद्गुरुं तन्नमामि श्रोतावक्ता श्री पांडुरंग समर्थ पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय गोपाल कृष्ण भगवान की जय पुरुषोत्तम भगवान की जय गुरुभ्यो नमः सप्तमाध्यायीची अंती सुदेव पत्नी गौतमी सती शोकाग्रस्त सुदेवापती बोध करीती जाहाली. आता असणाऱ्या त्या ठिकाणी कालच्या अध्यायामध्ये आपण कथा कुठपर्यंत आली हे अगोदर असणारं लक्षात ठेवलं पाहिजे बरं का. ते असणारा सुदैव ब्राह्मणाचा जो काही असणारा त्या ठिकाणी मुलगा आहे आणि तो तुझा मुलगा असणारा त्या ठिकाणी म्हणजे 12व्या वर्षी असणारा त्या ठिकाणी मृत्यू पावत. तो सद्गुणी आहे, चांगला आहे, 8 वर्षाचा झाला आहे, पण 4 म्हणजे असणारा त्या ठिकाणी 12 वर्षी त्याला मृत्यू येईल म्हटल्यानंतर मात्र दुःख झालं आणि मूर्छित असणारा त्या ठिकाणी सुदामा ब्राह्मण पडला. त्यावेळेस त्याची पत्नी असणारी त्या ठिकाणी आणि ते त्याला समजावू लागलेली आहे. पुढे काय वर्तले कौतुक ते वर्णितो ऐका सकळीक. आदी कवी मुनी वाल्मिक दृढधन व्यासी सांगते जरी असणारा त्या ठिकाणी हे दृढधनेवाला असणारा त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी सांगायलेत आहे का नाही. काय सांगायलेत की बाबा रे असणारा त्या ठिकाणी आता त्या ब्राह्मणाला असणारा अशा प्रकारे दुःख झालं, मूर्छित पडला, त्याची बायको असणारा त्या ठिकाणी त्याला म्हणजे समजावू लागलेले काय काय म्हणते काय काय सांगणार आहे ते असणारे त्या ठिकाणी मूळ कथा असणारा त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही लक्ष द्या असं या ठिकाणी बोलतात. राजेश्वरा ते सुमेधे समान गौतमीचे ऐकून वचन सुदेव पावला समाधान शोक संपूर्ण टाकला. आता आपल्या पत्नीचं जे काही बोलणं आहे म्हणतात आहे का नाही, ते बोलणं असणारं ऐकल्यानंतर ते असणारं गौतमीचं आणि त्या ठिकाणी म्हणतात त्या असणारा ब्राह्मणाला जे काही दुःखामध्ये तो असणारा निमग्न झाला होता आहे की नाही, दुःख करू लागला होता, त्या दुःखाला असणारा त्या ठिकाणी असणारा काय केलं म्हणतो त्यानं असणारा त्या ठिकाणी म्हणजे आवरलं आणि आवरून आता असणारा त्या ठिकाणी पुढे काय करतो धैर्य धरून उठला त्वरित श्रीहरिवरी ठेविले चित्त अवश्य भावी ते समस्त तैसेची खचित होईल पै. संत असणारा त्या ठिकाणी आहे का नाही पुन्हा असणारा त्या ठिकाणी समाधान मांडलं. कशाचं मांडलं कारण भगवंताच्या चरणावर चित्त ठेवलं आता, कारण जे करील ते त्याच्या हातात आहे, आपल्या हातात आहे का काही अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी म्हणून तो असणारा काय केला भगवंताचा असणारा ध्यास करीत आणि तो असणारा निवांत राहायला म्हणतात. होणार न चुके काही ऐसा निश्चय केला हृदयी मग पूर्वत सर्व कार्य सर्व सादर करू झाला. अजून एक वर घ्या. होणार ते चुके काही ऐसे निश्चय केला हृदयी मग पूर्ववत कार्य सर्व हे सादर करू लागला. विचार केला तर असणारा त्या ठिकाणी आपल्या हातात काही नाही हे की नाही, जे काही म्हणजे असणारा त्या ठिकाणी आपल्या प्रलब्धामध्ये होऊन लिहिलेलं आहे ते घडणारच आहे. मग आपण असणारा खेद करून काही उपयोग आहे काय, दुःख करून काही अर्थ आहे का, असं असणारा त्या ठिकाणी विचार करून तो आता असणारा म्हणजे पुढील कार्याला असणारा त्या ठिकाणी प्रवृत्त झाला. ऐसे लोटता काही दिन एकदा तो सुदेव ब्राह्मण समेत कुशाद्या हरणा लागून वनासे जाता झाला. अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी समाधान म्हणलं म्हणतात आणि पुन्हा असणाऱ्या त्या ठिकाणी एके दिवशी असणारा त्या ठिकाणी वनामध्ये जाता झाला. काय करायचं वनामध्ये जाऊन त्याला असणारा त्या ठिकाणी काही त्याचे सिविल असणाऱ्या त्या ठिकाणी गोळा करायचे आहेत की नाही, दर्भ वगैरे असणारा त्या ठिकाणी काही आहे की नाही, ही आणण्यासाठी म्हणून असणारा आणि तो वनामध्ये असणारा गेला. तेची दिनी तयाचा आनंदन जलक्रीडार्थ गेला आपण सवे घेतले वयस्क गण वापिके माझे प्रवेशला. सांगते झाले असणार तो वनामध्ये गेला. आता असणारा याचा मुलगा तो काय असणारा त्या ठिकाणी सांगतात आहे की नाही, तो असणारा आपल्या बरोबर असणारा काही मित्रमंडळी घेतली म्हणून आपण सहसा तर म्हणजे असणारी एकल्याच्यानं कार्य होतच नाही कोणचं
हा संगत असले की मग संगती नसणार ते बिघडतातच, मग ते बरोबर घेतले म्हणतात. आणि ते असणार आहे त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी पाण्यामध्ये असणार आहे, त्या ठिकाणी नदीमध्ये किंवा तळ्यामध्ये तो उतरला. ग्रीष्मकाळीच्या उष्मावती परमानंदे क्रीडा करीते, परस्परांच्या अंगावरती जल उडविते एकसरे. आता पाण्यात गेल्यानंतर काय सगळे असणार आहे त्या ठिकाणी एका लेवलचे, एका म्हणजे असणार आहे त्या ठिकाणी वयाची मुलं आहे का नाही, मग काय मस्ती करू लागले पाण्यात, काय असणार आहे त्या ठिकाणी धिंगाणा करू लागले, एकूण एकाच्या अंगावर असणार आहे त्या ठिकाणी पाणी टाक, आपण बुडायचं, त्याच्या पायऱ्या धरून ओढायचं पाण्यामध्ये, असं नाना प्रकारचे असणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे एक प्रकारे असणारा मस्ती करू लागले आहे का नाही. असं करत असताना कसं घडलो, एकमेकांचे हस्त धरुनी मज्जन करीते ते जीवनी, मत्समगरा परी पोहणी प्रतीक्षणे घालीत. अशा नाही असणार त्या ठिकाणी एकूण एकाला असणारा हाताला धरायचं बुडवायचं, एकूण एकाच्या असणारा त्या ठिकाणी म्हणजे अशा असणारा त्या ठिकाणी करत, जसं काही म्हणजे पाण्यामध्ये मासे मगर असणाऱ्या त्या ठिकाणी जसं म्हणजे क्रीडा करतात, फिरतात, खेळतात, तशा प्रकारे हे असणाऱ्या त्या ठिकाणी मस्ती आणि करू लागले. एक पुढे पोहत पळत, दुजे तया धरो धावत, तव तिजी बुडून अकस्मात पुढच्यास खाली ओढावे. मग असणारं त्या ठिकाणी एक जण असणारं बुडायचं, दुसऱ्याला ओढायचं, एक जण पुढे जायचं, ते म्हणजे एक प्रकारे असणारं त्या ठिकाणी पाण्यामध्ये शिवना पाणी चालू केली हो आहे की नाही. अशा असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे क्रीडा करत असताना तिथं एक आश्चर्य घडलं. वारंवार येऊन तिराशी लोटून द्यावे एकमेकांशी, मी म्हणून कुदत त्वरेशी अंत घेऊन वर येते. सांगत झाली असणार त्या ठिकाणी आहे की नाही. दम लागला की जे एखाद्या वरी आले की ते असणार त्या ठिकाणी दुसरा वरी यायचा म्हणजे हळूच मागं जायचं, त्याला पुन्हा पाण्यात लोटायचं आहे की नाही. मग अशा नाना प्रकारचे असणार आहे त्या ठिकाणी म्हणजे हे क्रीडा खेळ आणि करू लागले. पुन्हा पुन्हा जळी बुडून परस्परा काढती शोधून, अगाध निरी स्थिर राहून एकमेका मर्दित. अशा प्रकारे मस्ती होते असणार त्या ठिकाणी का नाही. बालवय आणखी काय असणार त्या ठिकाणी फार प्रौढ नाही ते आहे की नाही. आता 12 वर्षाचं वय असेल ना, मग असणार त्या ठिकाणी एकूण एकाला बुडवायचं, एकूण एकाला धरायचं, एकूण एकाला शिवणा पाणी करायचं, एक असणार बुडायचं, लांब निघायचं, अशा पाण्यामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी ते क्रीडा करू लागले. मार चुकवा वया बुडून पळती, एक तळी जाऊन लपते, एक तिराशी अवलंबिते अंध चित्ती न समाई. सांगतात खेळत असताना तिथं काही म्हणजे असणारा त्या ठिकाणी दुःख आहे का, ते आनंद आहे त्यांचा, आणि त्या आनंदाच्या भरामध्ये असणारा त्या ठिकाणी एकूण एकाला असणारा पाणी मारायचं, हाताने हाणायचं आहे की नाही, कोणी असणारा बुडाला तळाला जाऊन बसायचं, अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी करत असणारा त्यांना त्यांचा आनंद आहे, त्याच्यामध्ये त्याला आनंद आहे म्हणून ते क्रीडा करू लागलेत. अशा क्रीडा करत असताना तिथं काय झालं, ऐसे किले ते मिळवणे मित्र, प्रारब्ध उडवले विचित्र, सुदैव द्विजाचा तो पुत्र, शीतल गात्र झाला. सांगते झाले असणाऱ्या त्या ठिकाणी असं खेळत असणारा त्या ठिकाणी सांगतात काय झालं म्हणतात, त्या सुदैव ब्राह्मणाचा जो काही मुलगा असणारा त्या ठिकाणी आहे, त्याला असणारा थंड असणारा त्या ठिकाणी शीतळता झाली, म्हणजे त्याचं अंग थंड पडलं पाण्यामध्ये आहे की नाही. आता पाण्यातच खेळू लागला होता आणि थंड पड मनुष्याला आहे की नाही. आता आपण करतो काही म्हणजे असणार त्या ठिकाणी बाबा आपल्याला फॅन्डच पाहिजे, कशाला पाहिजे, चिरट चावत्यात म्हणून पाहिजे, किंवा असणार थोडस उष्णता होऊ लागली म्हणून पाहिजे. पण शरीर असणारा त्या ठिकाणी कूलरनं थंड पडतो. कूलर मनुष्याला चांगलं नाही, इशी बरोबर नाही. मनुष्याचं शरीर गरम आहे तर असणारं शरीर चालतं, नाहीतर बघतो आपण एखाद्याला तापतो ना, थंड पडले म्हणजे गेलंय आहे का नाही. मग हे काही असणार त्या ठिकाणी, आता हे असणार शौकीन माणसं आहेत, शौकीन असणार त्या ठिकाणी, पण शरीराला असणाऱ्या त्या ठिकाणी गरम असलं तर असणारं शरीर चालतं. मग याचं शरीर असणारं त्या ठिकाणी थंड पडलं, मग कसं केलं, मित्र वर्गाचे भय तक्षण तया वंचून पळावे म्हणून आपुला श्वास निरोधून अगाध निरी प्रवेशला. सांगते जर असणाऱ्या त्या ठिकाणी त्यानं काय केलं म्हणतात, असणारं थंड पडल्यानंतर या मित्राला असणाऱ्या त्या ठिकाणी काहीतरी चकली द्यावं, काहीतरी असणारा त्यांना चकमा द्यावा, म्हणून तो असणारा प्राणाचं म्हणजे असणारा त्या ठिकाणी आहे की नाही श्वास असणारा रोधन केला, आणि रोधन करून तो पाण्यामध्ये बुडाला.
निमिषा माझी गेला तळे तेथे सर्व शक्ती लोपली सकळ अंगे विकळ झाले पुढे उपाय चालेना. आता तिथं असणारं पाण्यामध्ये गेला काहीतरी करावं म्हणून गेला पण असणारा त्या ठिकाणी अगोदर शरीर असणारं थंड पडलं होतं आणि त्या पाण्यामध्ये तळाला गेल्यानंतर त्याच्या असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे बुद्धीला भ्रंश झाला म्हणून आपण त्याच्या असणाऱ्या त्या ठिकाणी आता काय करावं, हात हरवावं का पाय हरवावं का वरी जावं ऐकणे का खाली जावं हे काहीच असणार त्याला ठिकाण असणारा आणि कळना गेलं. उदळा माझी शिरले पाणी तत्काळ प्राण गेला निघोने शाबास. कलेवर जड होणे तळीच लागून राहिले. काय झालं म्हणतात असणार त्या ठिकाणी आता त्याची तशी अवस्था झाल्यानंतर हात पाय हलना गेल्यावर काय होणार आहे. बेशुद्ध अवस्था झाल्यासारखी झाली. नवे नवे असणारा त्या ठिकाणी प्राण पाणी असणारा मुखामध्ये गेलं पोटामध्ये गेलं नवे नवे असणारा त्या ठिकाणी गतप्राण झाला आणि गतप्राण झाल्यानंतर आता हे शरीरातून प्राण निघून गेल्यानंतर शरीर जड झालं आणि तो बुडालच असणारा त्या ठिकाणी कित्येक वेळ राहिला. बहुत वेळ झाला तरी सुखदेव आला नाही वरी ऐसे पाहून ते अवसरी वयस अंतरी घाबरले. सांगते जरी असणारा त्या ठिकाणी आता पुष्कळ वेळ झाला आहे की नाही. मनुष्य पाण्यामध्ये किती वेळ राहील 5 मिनिट लय झाला 10 मिनिट तेवढं तर राहू शकत नाही पण ही असणारा बराच वेळ आता असणारा त्या ठिकाणी पाण्यात राहिला. मग त्याचे जे काही मित्रमंडळी आहेत ना म्हणजे अर्धा तास झालं 1 तास झालं बापरे म्हणले काय झाले की कसं झालं की आहे का नाही घाबरले. मग घाबरून काय काय करतात ते आता घराकडे पडतात का पाण्यात त्यात बघू आणि महाशब्द आक्रोशत धावत गेले. गौतमी प्रथम म्हणती गे माये तव सुत कावा पिका जळात बुडाला. आता ते असणारा त्या ठिकाणी ते हिना गेल्यावर ह्यांना काय करायचं हे काय मध्ये जातील का आहे का नाही. ह्या दोन्ही हाताने असणारा त्या ठिकाणी बोंबारीत पळाली म्हणजे कुठे गेले त्या ब्राह्मणाच्या असणारा त्या ठिकाणी जे काही म्हणजे त्या मुलाची माता आहे गौतमी त्या गौतमीकडे गेले रडत पडत आणि सांगितले म्हणले हे माय म्हणले तुझं काही असणार आहे त्या ठिकाणी मुलगा पाण्यात बुडाला. ते वज्रा ऐशी कठोर वाणी करना माझी पळता क्षणे हा पुत्रा म्हणून ब्राह्मणे निचेष्टित पडली धरणी. त्या ठिकाणी तुमचा मुलगा पाण्यात बुडाला आहे का नाही वरी येत नाही म्हणजे मृत्यू पावला हे ज्यावेळेस असणारा त्या ठिकाणी तिला समजलं त्यावेळेस असणारा ते बोल म्हणजे असणारा त्या ठिकाणी त्या पोरांचे तिला वज्रासारखे लागले वज्रासारखे आहे की नाही. वज्र म्हणजे सगळ्यात कठीण शस्त्र असणारं त्या ठिकाणी देवाकडे देवाचा राजा इंद्र त्या इंद्राकडे आहे आणि ते वज्रच असणारा त्या ठिकाणी त्याच्या अंगावर पडले. वज्र म्हणजे कशाला म्हणतात पूर्वी खरी म्हणजे धोंडे काढायचे धोंडे कशाने काढायचे घर नसायचा त्याला सुतकी असायची सुतकी भला मोठा एवढा असणारा त्या ठिकाणी लोखंडाचा गट्टू त्याला दांडा बसवलेला पुढे त्याला असणारं बट असायचं एक 3 बोटाचं त्याला सुतकी म्हणतात. मग त्या सुतकीलाच वज्र नाव आहे आणि ते शस्त्र फक्त अस्त्र इंद्राकडे आहे. या मुलाचं बोलणं असणारं त्या ठिकाणी त्या गौतमीने ऐकल्याबरोबर तिच्या अंगावर जणू काही शस्त्राचाच त्या वज्राचाच मार झाला की काय एवढं दुःख झालं आणि त्या दुःखामध्ये ते पृथ्वी तलावर असणारा उलंडली मूर्छित. ती तुक्यातची सुदैव ब्राह्मण आश्रम आला वनातून पुत्राचे ऐकून या मरणोन्मुख झाला. आणि त्या उड्यामध्येच असणारा त्या ठिकाणी वेळ साधून चाला म्हणजे तो ब्राह्मण सुद्धा आहे की नाही. आणि त्याला असणारा कानावर असणारा त्या ठिकाणी शब्द पडला की आपला मुलगा पाण्यामध्ये बुडून मेला. मेला म्हणल्यावर जे काही असणार त्या ठिकाणी त्या गौतमीची अवस्था झाली ना मूर्छित पडली होती ना तसंच हे असणार त्या ठिकाणी दहड दिशा असणारा त्या ठिकाणी मूर्छित पडला. विच्छिन्न मुल द्रुमावरे परे अवचित पडला भूमीवरे पुनश्च मूर्छा सावरोनी सत्वरे दंपती उठली उभयता. जसं असणार त्या ठिकाणी एखादं वाळलेलं असणारा लाकूड जसं पडावं तशी मूर्छित पडले नाही दोघेही आहे का नाही. पण असणारा काही काळ असणारा आहे की नाही काही 5-10 मिनिटं असणारा त्या ठिकाणी मूर्छेला सावरी 5-10 मिनिटामध्ये आणि ते असणारा त्या ठिकाणी उठले. कारण सगळ्यात मोठं दुःख आहे होय अनेक दुःख मनुष्य सहन करतं. एका असणारा पती वयाच्या मानानं असणारा गेला तर ते सहन करतं स्त्री पण मुलगा असणारा त्या ठिकाणी गेलेला म्हणजे असणारा त्या ठिकाणी ते सहन होत नाही.
हा. आणि हे तर कितीतरी बाबा हाजरीचं म्हणजे नवसान असताना त्या ठिकाणी घडवून घेतलेलं होतं आणि तपश्चर्या करून ते एकानं नाही दोघांना तपश्चर्या केली ती मग असं असणार ते मेलं म्हटल्यावर यांना काही बरं वाटणार आहे का पुन्हा असणार कसं तरी ते मूर्छा सावरली उठले मग कस केले हो पुत्रा पुत्रा हाक फोडीत धावत गेली वापिके प्रतत पुत्राचे फुगोनी प्रेत तरंगतवर आले. मग त्याला काही झाले असेल काही 4-2 तास आहे का नाही मग असणारा त्या ठिकाणी आपल्या मुलाचा असणारा त्या ठिकाणी म्हणजे नाव घेऊन ते हे लेकरा हे मुला हे बाबा आहे का नाही हे माय म्हणीत असणारा त्या ठिकाणी गेली म्हणजे त्या सरोवरापाशी आणि सरोवरापाशी गेल्यानंतर आता पिंट्या आहे तेव्हा नव्हता आता पिंट्या कमी पिज्या जास्त झालाय आहे की नाही पिज्या आता कसलाच राहू द्या त्याला पिज्याचा आहे मग ते कशाचं आहे ते त्यांना माहिती आपल्याला माहित नाही मग ते असणारा त्या ठिकाणी गेले म्हणजे दावत आणि दावत जाऊन असणारा त्या ठिकाणी गेले तोपर्यंत काय झालं होतं ते जे काही तळाला गेलं होतं मरून पडलं होतं जड झालं होतं पण ते पाणी असणारं जड जोपर्यंत आहे तोपर्यंत ठेवतं आणि त्याला असणारा त्या ठिकाणी पुन्हा वरीत रंगत असणारं त्याचं प्रेत त्या लेकराचं आलं. तयासी लागवेग काढूनी आलिंगिले घट्ट धरुनी नंतर स्वा अंकावरी घेऊनी मुख चुंबित पुन्हा पुन्हा. आता त्याला असणाऱ्या त्या ठिकाणी त्या पाण्यातून असणारं बाजूला काढलं आणि बाजूला काढल्यानंतर आता असणारा त्या ठिकाणी काय करणार माता पिता त्याला आपल्या मांडीवर घेऊ लागले रडू लागले दुःख करू लागले त्याचं मुख असणारं चुंबन घेऊ लागले नाना प्रकारचा असणारा त्या ठिकाणी शोक करू लागले आहे का नाही नाना प्रकारचा त्याचा आठव असणारा त्या ठिकाणी करू लागले. हस्ते कुरवाळीत वजन वारंवार न्याळीत पाहती न्याळून रडता रडता कंठ दाटून सुदेव वचन बोलत सांगते जरी असणार त्या ठिकाणी आता त्या मातेचं असणार त्या ठिकाणी मातृ असणार त्या ठिकाणी म्हणजे असणारं प्रेम आहे म्हणतात आहे की नाही ते पुन्हा पुन्हा असणारा त्या लेकराच्या असणारा त्या ठिकाणी मुखावर हात फिरू लागले आहे का नाही अंगावर हात फिरवले चुंबन घेऊ लागली रडू लागली आहे का नाही डोळ्यावाट असणारा त्या ठिकाणी गंगा यमुना वाहू लागल्या अशा दुःख करत असणारा सुदेवा ब्राह्मण जवळ गेला काय म्हणतो म्हणे गावत्वत्सा ताहनिया बाळा उठ उठ सत्वर वेल्हाळा मजसी बोलून शुभ बोला दुःख निरसी सकळी तो जवळ आला म्हणतात आणि असणारा त्या ठिकाणी पुन्हा म्हणू लागला हे असणारा बाळा आहे का नाही तू असणारा या ठिकाणी आता उठ सावध हो नाही आणि माझ्याशी असणारा त्या ठिकाणी 2 गोष्टी बोल अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी असणारा तो कारण मुवाय ममताय आहे की नाही त्या ममते पोटी असणारा त्या ठिकाणी त्या लेकराला भरू लागले. नेत्र घोडोनी आमज पाही मना लागी आनंद देई तुझं बिन आम्ही उभयता परदेशी आता झालो. तू असणार त्या ठिकाणी का डोळे झाकलेले आहेस डोळे उघड आमच्याकडे बघा आम्हाला असणारं समाधान कर सुखी कर आहे का नाही तुझ्या विना आम्ही असणारा या म्हणजे जगामध्ये आता असणारा परदेशी झालो आम्हाला आता असणारा कोणी नाही अशा नाना प्रकारानं दुःख दोघेही करतात. आम्हा वृद्धासी टाकून जाणे योग्य नव्हे तुझं कारणे तुझं वाचून आमचे जिने व्यर्थ जाण गुणवंता. हे गुणवंत हे असणारा त्या ठिकाणी असणारा म्हणजे कुमारा आहे का नाही आम्हाला असणारा त्या ठिकाणी सोडून तू जाणं म्हणजे असणारा त्या ठिकाणी ही योग्य नव्हे आहे का नाही आम्हाला आता असणारा सहाराच तुझा होता आणि ते असणारा त्या ठिकाणी तूच जर आम्हाला सोडून गेलास तर आणि आता कुणाच्या आशावर जगावं आहे का नाही ते आशा शोकामध्ये ते असणारा तल्लीन झाले लीन झाले. हे तुझे मित्र समस्त पाचारिती अभ्यासार्थ उपाध्याय ही अध्यापनार्थ हाक मारितो पाहे हा. आणि असणारा त्या ठिकाणी म्हणतात उठ लवकर तुला आता असणारा त्या ठिकाणी म्हणजे गुरुकुल मध्ये तुझी जी असणारा त्या ठिकाणी मित्रमंडळी आहे ती असणार बोलू लागलेली आहे का नाही अभ्यासाला असणारा त्या ठिकाणी तुझे जे ते असणार गुरु आहेत ते तुला असणारा पाचारण करतात आहे का नाही म्हणून तू लवकर उठ जा अभ्यासाला जा आहे का नाही पाठ कर असे असणारा त्या ठिकाणी अध्ययन कर असं ते म्हणतात. तू सर्व गुण निधान बाळ आता व्यर्थ न जवळी काळ जरी निजून झाली वाढ वेळ उठ उठ सत्वरी. म्हणून असणार त्या ठिकाणी झोपून असणार त्या ठिकाणी वेळ असणार व्यर्थ घालू नको आहे का नाही म्हणून असणार उठ उठ
पुष्कळ वेळ झोपलेला आहेस, उठ आणि असणाऱ्या त्या ठिकाणी अध्ययन करण्यासाठी जा. अशा न्यायानं असणाऱ्या त्या ठिकाणी त्या आपल्या मुलाला बोलू लागले. तुझं टाकून मी जात नाही, आम्हा गृहाचे प्रयोजन काय? तुझं विण आता गृह सर्व हे शून्यवना परी झाले. आता असणारं त्या ठिकाणी आम्हाला असणारं तुझ्या विना असणारं हे घर म्हणजे आमचं कसं झाले म्हणले, शून्य झाले, रिकामं झाले. आता असणारं त्या ठिकाणी तू होतास ते आमच्या घराला म्हणजे आम्हाला वैभव होतं, पण आता असणारं त्या ठिकाणी तू गेल्यामुळं आता आम्हाला असणारं त्या घरामध्ये आम्हाला म्हणजे ते आमचं घरच आमच्यासाठी अरण्य झाले, आहे की नाही. अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी बोलतात. वनी ही मी न करी गमन, तयाचे काय प्रयोजन? जमीन आता आम्हाला लागून प्रिय नाही काहीच. आता तुझ्या विना आम्हाला असणारं त्या ठिकाणी कोणत्याच वस्तू असणारं प्रिय नाहीत, आहे की नाही. तुझ्या विना आता असणारं त्या ठिकाणी मी अध्ययन करणार नाही, वेद पठण करणार नाही, की नाही. कारण तूच गेलास असणारा त्या ठिकाणी, मग आम्हाला असणारं बाकीचं आता जगून तरी काय करायचंय, आहे की नाही. अशा नेहमी असणाऱ्या त्या ठिकाणी ते शोक पती पत्नी करतात. आजपर्यंत म्या कदाही निंदे कर्म आचरले नाही, ब्रह्महत्या महापाप हे केले नसे साचार. बरोबर असणारा त्या ठिकाणी तो सुद्धा ब्रह्मन म्हणू लागला, मी असणारा आतापर्यंत कोणत्या प्रकारे माझ्याकडून असणारा त्या ठिकाणी म्हणजे दूषित कर्म कोणते माझ्याकडून झाले नाहीत. मी कुठं असणारा त्या ठिकाणी म्हणजे वाईट आचरण आहे का नाही. आपला जो काही धर्म आहे, आपला जो काही नियम आहे, आपलं जे काही नीती आहे, त्या नीतीप्रमाणे मी आचरण केलेलं आहे. कोणाची हत्या केली नाही, कोणाला खोटं बोललं नाही, कोणाचं लुबाडून आणलं नाही, आहे की नाही. मग मला असणारा त्या ठिकाणी हा दुःख भोगण्याची काय वेळ आली. ऐसे असता माझा नंदन, का आज हा पावला निधन? कोणत्या कर्म विपाकाचे ना दुःख दारुण पातले. मग असं मी असणाऱ्या त्या ठिकाणी असणारं सात्विक वृत्तीनं, आहे की नाही, त्या ठिकाणी आचरण करत असताना मला का दुःख झालं, आहे की नाही. का माझा असणारा त्या ठिकाणी मुलगा अकाळी, हे मृत्यू म्हणजे कसं आहे, अकाळी आहे. अकाळी म्हणजे त्याचं असणारं वय झाले का, अज्ञानपणामध्ये येते. मग याला असणारा त्या ठिकाणी अकाळी का मृत्यू आला, असं तू असणारा त्या ठिकाणी बोलू लागला. अहो विद्यार्थ्या हे काय केले, मत पुत्र धन कोठे नेले, याने तुझा मोठे चांगले फळ मिळाले काय सांग. त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी तो असणारा म्हणू लागलाय का नाही, हे विधात्या म्हणजे हे देवा, हे ब्रह्मदेवा, तू कामचा असणारं पुत्र रत्न असणारा त्या ठिकाणी हिरावून नेलास. काय तुला असणारं त्याच्यामध्ये तुला सुख मिळालं, आम्हाला दुःख देऊन, आमच्या मुलाला नेऊन, आहे की नाही. आमचं पुत्र रत्न तू हरवलास, घेऊन गेलास, म्हणजे तुला याच्यामध्ये काय असणारं गोडी, काय सुख वाटलं, असं ते म्हणतात. अरे मी वृद्ध अतिदीन, माझा एकुलता एकची नंदन, तो हे त्वा बळेची आकर्षण नाहीसा केला निर्दया. अरे असणाऱ्या त्या ठिकाणी हे देवा असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणतात, हे विधात्या, आहे की नाही. आम्ही आता असणाऱ्या त्या ठिकाणी वृद्ध आहोत, वृद्ध म्हणजे म्हातारे, आहे की नाही. आणि वृद्ध असताना माझा एकुलता एक असणारा त्या ठिकाणी मुलगा, आहे की नाही. आणि तू असणारा त्या ठिकाणी हिरावून घेतलास आमच्यापासून, म्हणजे आमच्या आंधळ्याची काठी असणाऱ्या त्या ठिकाणी तू आता म्हातारपणाची तू हिसकावून घेतलेला आहेस. काय तुला त्याच्यामध्ये सुख वाटलं. आम्ही दंपत्ती अति निर्धन, आमचा बाळ तोची एक धन, तया हरिता तुझ लागून लज्जा कैसी वाटेना. म्हणू लागले असणार त्या ठिकाणी, आम्ही असणार त्या ठिकाणी कसे म्हणजे आमच्याकडे दुसरं कोणतंच धन नाही, नाही नाही. आमच्याकडे कुठलीच संपत्ती नाही, आमची एकच संपत्ती, एकच धन आमचं म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी आमचं पुत्ररत्न होतं. आणि ते पुत्ररत्न असणाऱ्या त्या ठिकाणी तू हिरावून नेलास म्हणजे तुला लाज कशी वाटली नाही, आहे की नाही. आषाढी असणाऱ्या त्या ठिकाणी त्या देवावर नाना प्रकारानं दोष देऊन बोलू लागले. तू सर्वत्र असोरी सदय, मजवर का झालास ही निर्दय, विपरीत माझे भाग्यध्येय म्हणून ऐसा वर्तसी की. मग असणार अशा प्रकारे तू असणार त्या ठिकाणी काय केलास, आहे की नाही. काय माझे असणार त्या ठिकाणी मी भाग्यहीन आहे, आहे की नाही. अगोदर तर मला असणार संततीच नव्हती, आहे की नाही, कित्येक दिवस. आणि संतती दिली तरी असणार त्याच्यामध्ये म्हणजे काही काळ सुख समाधान वाटलं, पण तुला द्यायचंच नव्हतं तर असणार न्यायचंच होतं तर दिलासच कशाला, आहे की नाही. मग आम्ही काय असणार त्या ठिकाणी म्हणजे भाग्य नाही म्हणून तू असणार अशा प्रकारे तू कृत्य केलास का, असं त्या देवाला ते असणार बोलू लागले. आता माझे बाळा लागून
शोधित हिंदू कोठेल म्हणून तान्या तुझे चारुलोचन तान्या तुझे चारुलोचन वदन कोठे दिसल रे. त्यावेळेस असणार त्या ठिकाणी म्हणतात हे तारुल्या हे बाळ आता असणार त्या ठिकाणी मी तुला कुठं शोधू आहे का नाही, कुठं हुडकू आता असणार त्या ठिकाणी, पुण्या राणामध्ये हुडकू तुला ऐकणार रे. कुठं असणार तू आता मला भेटशील आहे का नाही, तुझं मुख आता कुठं मला बघायला मिळेल ते मला सांग आहे का नाही. अशा नाना प्रकारानं असणार ते दुःख करू लागले. पर्जन्यापासून जल मिळते भूमी प्रसवते धान्याते पर्वत नाना रत्न जाती ते सागरी मोती सापडते. सांगते जरी असणार त्या ठिकाणी की नाही, पाऊस पडला तर असणार काय होतं म्हणतात पृथ्वी सुखावती. पृथ्वी सुखावली असणार त्या ठिकाणी म्हणजे धन धान्य आहे की नाही, पशुला चारा वगैरे असणारा त्या ठिकाणी देते आहे की नाही. नवे नवे असणाऱ्या त्या ठिकाणी असणारं पर्वतापासून नाना प्रकारच्या औषधी असणाऱ्या त्या ठिकाणी किंवा असणाऱ्या त्या ठिकाणी त्या समुद्रात असणारं पाणी जातं, पाण्यापासून असणाऱ्या त्या ठिकाणी समुद्रामध्ये रत्न वगैरे असणारं सापडतात. परे मृत पुत्र मिळेल जेथ ऐसे स्थान नाहीच दिसत. बरं. पुत्रावानी दुर्लभ वस्तू ब्रह्मांडी नसे काहीही. सांगता झाले असणार सगळं काही असणार मिळतं म्हणतात है की नाही. पण असणार त्या ठिकाणी आपण म्हणून ज्याला नाही त्याला माता पिता नाही त्याला म्हणता असणारा एक बार गेलेली वस्तू पुन्हा माता पिता मिळत नाही ते म्हणतात असणारा त्या ठिकाणी सगळं काही मिळेल पण संतती मिळेल का आता एक बार गेलेली आहे का नाही. मग आता असणार काय करावं, कुठं शोधावं, कुठं जावं, कोणता पर्याय करावा, अशा नाना प्रकारानं म्हणजे त्या देवावर असणारा त्या ठिकाणी भार घालून बोलू लागले. ज्याचे शरीर अरिंगुना हृदय ताप जाईल पूर्ण ते माझे बाळाचे वदन मजला कोठे दिसेल. सांगते जरी असणार त्या ठिकाणी आता असणार आहे की नाही, त्या बाळाचं असणार मुख मला कुठं पाहायला मिळेल आहे की नाही. किंवा असणार त्या ठिकाणी माझं असणार त्या ठिकाणी आता जे काही त्रिविध ताप आहेत ते ताप असणार कशाने संपतील. आता माझ्या मुलाचं असणार त्या ठिकाणी मुख कमल मला कुठं पाहायला मिळेल. अशा अनेक असणाऱ्या त्या ठिकाणी शब्दांना असणाऱ्या त्या ठिकाणी रडू लागले. बावत्सा तान्या दया करी एक वार काही बोलस त्वरी हे तो माता कुर्री परे अति विलाप करतसे. हे बाळा उठ आहे की नाही, माझ्याकडे असणार त्या ठिकाणी डोळे उघडून पहा. मी असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे तुझ्या विना असणाऱ्या त्या ठिकाणी दुःखी आहे. किती दुःखी आहे म्हणतात, जसं एखादी असणारी त्या ठिकाणी हरणी आहे की नाही आणि तिचं पाडस त्या पाडसाला असणाऱ्या त्या ठिकाणी जर माता असणाऱ्या त्या शिकाऱ्यानं जर धरलं तिकडे त्या पाडसानं काय करावं, कुणाला असणाऱ्या त्या ठिकाणी कुठं हुडकावं, त्याला समाधान आहे का. ते जसं दुःखी होतं तसं असणाऱ्या त्या ठिकाणी तुझ्या विना आम्हाला असणारा म्हणजे आता मी तुला कुठं हुडकू. ये शिव पाहून वेळा दया येईना कैसी तुझला ना कथिता माता पित्याला कधीही कोठे न गेला असे. आणि मग असणार त्या ठिकाणी आम्ही एवढं रडू लागलो, तेवढं शोक करू लागलो, तेवढं आरू लागलो, बोंबलू लागलो आहे की नाही. मग तुला का दया येत नाही, का तू डोळे उघडून बघत नाहीस आहे का नाही. अशा असणाऱ्या त्या ठिकाणी आतापर्यंत असणार तू गेलास तरी कुठं आहे की नाही. आतापर्यंत तू असणार म्हणजे आम्हाला न विचारता घरातून बाहेर सुद्धा गेला नाहीस आणि आज कसं काय असणार त्या ठिकाणी म्हणजे निर्वाणीचा निघून गेलास. आज तू आम्हा पुसल्यावन कोठे केलेसी दीर्घ प्रयाण आता मधुर वेदात थेन श्रवण करू कोणाचे. आणि मग आज कसं काय आम्हाला असणार त्या ठिकाणी न विचारतो असणारा तू असणारा निघून गेलास आहे की नाही. आता तुझे काही असणारा अध्ययन वगैरे वगैरे जे काही असणारा त्या ठिकाणी करतोस आहे की नाही ते असणार आता कुठं कुणाच्या मुखातून आहे असणार ऐकावं. या बाई मी निष्ठुर दारुण तुझं लागे स्मरत असून माझे हृदय कठीण म्हणून फुटून प्राण जाईना. त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी म्हणतात हे वत्सा म्हणजे हे लेकरा आहे की नाही तुझ्या विना असणारा त्या ठिकाणी आता किती जरी मी शोक केले किंवा करू लागलेले आहे पण माझं हृदय असणारा त्या ठिकाणी म्हणजे माझं का असणारा मला मृत्यू येत नाही, माझा का हृदय स्फोट होत नाही आहे की नाही. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी आता ते मातेचं वात्सल्य बाबा आहे की नाही. त्या वात्सल्यापोटी असणारा त्या ठिकाणी नाना प्रकारच्या शोकामध्ये ते असणारा दुःख करू लागले. धन्य धन्य तो दशरथ राव वनाशी जातो श्रीधर राव जेने आपले त्याहून वैभव प्राणही तात्काळ सोडला. धन्य धन्य म्हणजे असणारा त्या ठिकाणी आहे की नाही कोण, दशरथ राजा. दशरथ राजा
नाही का नाही, धन्य राजा तो का त्याचा मुलगा असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनाला गेला. नुसता वनाला गेला होता, प्राण सोडला नव्हता. वनाला गेला 14 वर्षाचा वनवास सहन करायला. तर त्या असताना म्हणजे महाराजा दशरथाला असणारा त्या ठिकाणी ते दुःख सहन झालं नाही आपल्या पुत्राचं. आणि दुःख न सहन झाल्यामुळे असणारा त्या ठिकाणी त्यानं प्राण दिला. मग इथं तर तू असणारा आम्हाला सोडून गेलास, आता प्राण त्याग केले, मग आमचा का प्राण जात नाही असंही त्या ठिकाणी म्हणतात. तयाचे किती धन्य पण धिकार असो मध्ये लागून प्रत्यक्ष पाहुणे सुताचे मरण जो मी अद्यापी वाचलो. धन्य धन्य म्हणजे ते महाराजा दशरथ आहे की नाही. आणि आम्ही असणारा करंट म्हणजे असणारा त्या ठिकाणी आमचा मुलगा असणारा त्या ठिकाणी आहे की नाही. आमचा पोटचा गोळा इथं प्राण दिलाय म्हणजे त्याचा जीव गेलाय आहे की नाही. पण ते आमच्या समोर आहे, पण आमचा मात्र असणारा त्या ठिकाणी आम्ही वज्रासारखे आहेत म्हणजे आमचा प्राण जात नाही आहे की नाही. म्हणजे किती कठीण आहेत आम्ही. कसा असणारा त्या ठिकाणी भाग्याचा तो असणारा महाराजा दशरथ होता असं त्या महाराजा दशरथाची उपमा आणि त्या ठिकाणी देतात. मी दुर्भाग्यहीन केवळ मदभाषी तो शोकानळ आता किती करू तळमळ सर्वांग विकळ झाले. आता किती असणारा त्या ठिकाणी दुःख करू, माझी अवस्था कशी झाली म्हणतात, विकळ झाली. विकळ विकळ म्हणजे असणारा त्या ठिकाणी आता शरीर असणारा त्या ठिकाणी दुःख करून करून किती, जसं एखाद्याला भूक लागल्यानंतर त्याचं शरीर विकळ होतं काय नाही, तसं याचे शरीर असणार तर शोक करून करून विकळ झाले. आता किती म्हणून मी शोक करू, बर किती जरी शोक केला तर आता काही म्हणजे उपयोगाचा तरी आहे का. तुम्ही किती आरडलं बोंबलं ओरडलं काही म्हणलं तर त्याला काही ऐकू येणार आहे का. आणि ते काय असणार बरोबर रडून म्हणून उठणार आहे का. आषाढ येणार असणार ते म्हणू लागले आता मी कितीतरी शोक करू. हे देव देवा अनाथ नाथा दिनानुकंपिन रमाकांता वैकुंठेशा तुझ विना तर नाहीच त्राता कोणीही. त्यावेळेस त्या भगवंताचा दावा करतात, हे दीनानाथा, हे असणारा वैकुंठनाथा, हे दयानिधी, हे कृपा सिंधू असणारा त्या ठिकाणी आहे की नाही. तूच एक आता असणारा त्या ठिकाणी आमचा असणारा त्या ठिकाणी म्हणजे सांभाळ करणार आहेस, कृपा आमच्यावर करणार आहेस, कृपा कर अशा प्रकारे असणारा बोलतात. तरी धावला श्री हरी मज दिनाते रक्षी सत्वरी पुत्र शोकानळ अंतरी मज निर्धारी जळीत आहे. हे भगवंता माझं शरीर असणारा त्या ठिकाणी दुःखानं जळू लागले म्हणजे असणारा वियोगान मुलाच्या, म्हणून आमच्यावर कृपा कर, धाव पाव आणि असणारा सत्वर असणार येऊन आम्हाला असणारा समाधान दे, सुखी कर आहे की नाही. अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी त्या भगवंताला धावा त्या परमात्म्याची करतात. मज समान या त्रिभुवनी शट होणार नाहीच कोणी भगवत वाक्याते उल्लंघुनी पुत्री दुराजी धरिदाम्या. म्हणून लागला माझ्यासारखं असणारा शट म्हणजे असणारा माझ्यासारखं असणारा या ठिकाणी दुर्दैवी म्हणून आपण नाही दुसरा कोणी नाहीच म्हणजे असणारा त्या ठिकाणी. मला पूर्वी सांगितलं होतं तुझा असणारा त्या ठिकाणी नंदन 14 म्हणजे 12 वर्षामध्ये असणारा त्या ठिकाणी मृत्यू पावला की नाही. तरी मी असणारा त्याच्यावर मोह केला आहे की नाही. मला वाटलं नाही असं आहे की नाही. म्हणजे माझ्यासारखा खरं पाहिलं तर दुर्दैवी कोणी नाही. हे मी अनुचित केले पहिले अदृष्टी जे नसे लिहिले तदर्थ इच्छा करिता बळे कोणाशी ते लाभेल. हो आणि मी असणारा त्या ठिकाणी हट्ट केला, तपश्चर्या केली भगवंताची. आणि तपश्चर्या करून असणारा त्या ठिकाणी कोणती तपश्चर्या केली, काय केली तपश्चर्या, पती पत्नीने तपश्चर्या केली. यांना संतती नव्हती. किती दिवस संतती नाही म्हणून सांगितलं होतं, 7 जन्मापर्यंत संतती नाही म्हणलं होते त्यांना परमात्माने प्रसन्न होऊन. पण मी हट्ट केला आणि हट्ट केल्यामुळे असणारा त्या ठिकाणी मला दिली. भगवंताने दिली का, भगवंताने कृपा कोणावर केली, गरुडावर केली. गरुडावर आणि गरुडा कोणी याला असणार पुत्र ते करून दिली. म्हणजे मी माझ्या नशिबात नसताना मी असणार हट्ट करून मागून घेतलं आणि ते मला असणारा त्या ठिकाणी म्हणजे थोडक्यात पोचलं नाही म्हणतात. रीती तो विप्रभौत विलाप करी पत्नी सहित तव नभा माझे अकस्मात आकाश जलद पाटला. सांगतात असणारा त्या ठिकाणी अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी शोक करू लागले, रडू लागले. तेवढ्यामध्ये असणारा आकाशामध्ये गडगडजना होऊ लागले, नवे नवे ढग आले, पाऊस पडू लागले किंवा गर्जना होऊ लागली. काय म्हणते गर्जना, झापळला चंड किरण गर्जना होय अति दारुण चपळा पडत कडकडून दिगंतरे कोण दाटली. अहो काय सांगा म्हणजे असणारा त्या ठिकाणी चांगलं ऊन पडलं होतं आहे का नाही, अजून बुरबुर चालू झाली म्हणजे. पण कसं झालं म्हणजे असणारा त्या ठिकाणी
आकाश असणाऱ्या त्या ठिकाणी इतकं आभाळ आलं की म्हणतात असणारं वारं सुटलं, आभाळ आलं, नवे नवे विजाचा कडकडाट असणाऱ्या त्या ठिकाणी होऊ लागला, म्हणजे पाऊस यायची असणाऱ्या त्या ठिकाणी अवस्था झाली. एक महिनापर्यंत जाणं बला वर्षला दारुण धरित्री मंडळ संपूर्ण जळ परिपूर्ण झाले. बघा किती दिवस पाऊस पडला म्हणते आहे का नाही. आमच्यात नुसती गुरगुरू लागले तर कटाळा येऊन गेलाय. 1 महिना असणारा पाऊस पडला म्हणे, 1 महिना. ते बी असं नाही रोग लागले नाही आहे का नाही. सगळे गाव वाहून चालले तिकडं, किती मराल्यात, पुलं तुटाल्यात, बुर्ज ढासळ्यात ते दरड्या, आणि आमच्याकडे घेऊन पडा ते. घरात बी जाऊन बसू नका आणि बाहेर बी निघू नका. म्हणजे असं नाही, म्हणजे तिथं 1 महिन्यावर असणारा त्या ठिकाणी दणकावून असणारा त्या ठिकाणी मोठमोठा असणारा त्या ठिकाणी पाऊस आणि पडला. ऐसा पर्जन्य पडला सतत परी सुदैवाशी नाही विदित पुत्र शोकानळे अत्यंत राम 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 प्रविष्ट झाला. बघा एवढा पाऊस पडला, एवढ्या आता आम्हाला उदबत्ती पुळली तर असणार लवकर कळत, म्हणजे लक्षात येतंय मुंगी चलली तर अंगावर. त्या सुदामा ब्राह्मणाला तिथं जे काही आपल्या लेकराचं प्रेत घेऊन बसलेत म्हणले तिथं नाही म्हणले अजिबात त्याला आठवण नाही. काय पाऊस पडला की, किती पडला की, किती दिवस झाले की, किती अंधार झाला, किती सूर्य उदवले, याला अजिबात आठवण नाही म्हणले. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी ते शोक करीत आणि त्या ठिकाणी बसलेत. दिवस उगवे मावळे केव्हा तेही नाही समजले, तेव्हा शोक करीता ते अवघा मास गेला निघून. बघा कमाल वाट असणार त्या ठिकाणी. तिसऱ्या दिवशी शरीराचा वास उठतो आहे की नाही. आता त्या लेकराच्या शरीराचा कस काय दुर्गंधी उठलेली कोणी ठेव आहे. याला सूर्य कधी उभा राहील, कधी माळवाला हेच कळालं नाही म्हणजे, कधी रात्र गेले कधी दिवस गेले हेच कळालं नाही म्हणजे. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी 1 महिनापर्यंत असणारा त्या पती पत्नीनं आपल्या मुलाचा असणारा प्रेत मांडीवर घेऊन शोक केला. पुन्हा पुन्हा ऐसे वदत खानपिनही सोडले समस्त विलाप करिता पर्जन्यात भिजत मास लोटला जो. सांगतात असणार पावसात भिजले 1 महिन्यावर. नवे सांगतात असणार त्या ठिकाणी त्यांनी 1 महिन्यापर्यंत खाणं बंद केलं, पिणं बंद केलं आहे की नाही. एकच 8 तास, एकच तास आहे की नाही. आमचं असणारा त्या ठिकाणी पुत्ररत्न हरवलं, काय करावं, कुठं शोधावं, कुठं हुडकावं आहे की नाही, काय केलेलं आम्हाला प्राप्त होईल, अशा शोकामध्ये त्याने असणारा त्या ठिकाणी महिना घालवला. तो हरीचा प्रिय परम मास होता पुरुषोत्तम नेणून तयाचे उत्तम सेवन घडले साहजिक. काय झालं म्हणले असणारा त्या ठिकाणी, पण योगायोग म्हणतात नाही नाही, याला योगायोग म्हणायचं, योगायोग आहे की नाही. काय झालं म्हणजे याचा प्राण गेला, कोणाचा लेकराचा, त्या दिवसपासून असणारा त्या ठिकाणी अधिक महिना लागला होता म्हणजे. आणि अधिक महिना लागल्याचे योगायोग कोण असणार त्या ठिकाणी, ह्या दाम्पत्यानं आता पाणी सोडलं, अन्न सोडलं, मग काय घडलं ह्यांना, उपवास आहे की नाही, आणि सतत आंघोळ, पाऊस पुन्हा वरून अंगावर, वल्या कपड्यानंच आहे की नाही. मग अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी त्यांना एक प्रकारची व्रत त्यांचं असणारा त्या ठिकाणी पूर्णपणे सिद्धीला गेलं म्हणून आपण. कोणतं व्रत केलं, एक उपवासाचं आणि दुसरं आंघोळीचं आहे की नाही. थंड पाणी ना आंघोळ ते काही म्हणजे आहे की नाही, वरून येणार काही गरम पाणी असणार येऊ राहिले का. अशा प्रकारे असणाऱ्या त्यांना म्हणजे व्रताचं असणारं त्या ठिकाणी फळ प्राप्त झालं त्या अधिक मासाचं. प्रभातकाली अमृतस्नान आणि नित्य घडले उपोषण, तेने भगवान प्रसन्न होऊन प्रगट झाला. बघा अशा प्रकारे त्यांचं असणाऱ्या त्या ठिकाणी उपवास स्नानाचं फळ त्यांना असणारा प्राप्त झालं आणि त्या ठिकाणी त्या भगवंताला दया उपजली आहे की नाही. तो करुणाचा सागर असणारा परमात्मा आहे. त्या परमात्म्याने असणारा त्या ठिकाणी म्हणजे आणि काय केलं म्हणतात, नवनीर दशम शरीर पितांबर विभज मुरलीधर वनमाला भूषित सुंदर पुढे उभा राहिला. सांगतात अशा प्रकारे परमात्मा असणाऱ्या त्या ठिकाणी त्या दाम्पत्याच्या पुढे येऊन उभा टाकले म्हणतात. कसा म्हणतात असणारा त्या ठिकाणी पिवळा पितांबर असणारा कसलेला आहे,
डोक्यावर असणारा त्या ठिकाणी मुकुट असणारा म्हणतात, गळ्यामध्ये असणारा त्या ठिकाणी कौस्तुभमणी असणार आहे, नवे नवे अनेक असणारा त्या ठिकाणी शंखचक्र पद्मधी अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी काय आहेत म्हणतात, त्यांच्याकडे अविद्या आहेत म्हणतात. असा तो परमात्मा असणार आहे त्या ठिकाणी. आणि प्रगट झाला काय पाहिजे वरी का खाली हे उघडायचं होय. कोणता हे बर चल आहे अजून. तव ओसरला सर्व पर्जन्य विप्रे देखिला भगवान आणखीचे पुत्र प्रेत तक्षण मेदनी वरी ठेविले. काय झालं म्हणतात, आता परमात्म्याची कृपा झाली, तिथं कृपा झाल्याच्या करून काय झालं म्हणतात ते पाऊस बी पडायचा बंद झाला. आता महिना बी संपला ना, आहे की नाही. पाऊस बी पडायचा बंद झाला. आणि ते असणारा भगवंताला असणारा त्या ठिकाणी अशा प्रकारे पाहिल्याबरोबर तेजपुंज मूर्ती पाहिल्याबरोबर त्याने आता असणार त्या दाम्पत्यानं काय केलं म्हणतात, परमात्म्याला पाहिलं, समाधान झालं. नवीन आपल्या मांडीवरलं जे काही असणारा प्रेत आहे आता त्या बालकाचं ते खाली ठेवले, उठले आणि त्या परमात्म्याला असणाऱ्या दोन्ही हात जोडून नमन करू लागले. आणि पत्नी सहित आनंदेशी दंडवत नमन केले तयासी स्त्री हरीच शरणामाशी आयसे मानसी चिंतित. आणि त्या ठिकाणी असणार काय केलं म्हणतात, असणार दाम्पत्यानं म्हणजे जोडीनं आहे का नाही, चटकन असणार उठले, परमात्मा प्रसन्न झाला आमच्यावर म्हणून उठून त्यांच्या चरणावर असणारा त्या ठिकाणी साष्टांग दंडवत असणारा त्या दाम्पत्यानं घातला. जोडून या उभय पाणी पुढे उभा राहिला जणी भगवान कैवल्य दानी तया लागून बोलत. दोन्ही हात जोडले म्हणतात आहे की नाही, पाया पडले, उठले, दोन्ही हात जोडले आणि आता असणारा त्या ठिकाणी भगवंता पुढे दिनवाणीनं हात जोडून उभे टाकले. त्यावेळेस परमात्मा आता त्यांना काय बोलतात, तो सुदैवा तू भाग्यवान आणि धन्य धन्य आहेस जाणतो भाग्याचे कराया वर्णन त्रिलोकी कोण समर्थ. आणि त्या असणारा परमात्मा म्हणू लागले असणारा त्या ठिकाणी प्रत्यक्ष असणारा त्या ठिकाणी जनार्दन परमात्मा आहे तो, आहे की नाही, पुरुषोत्तम परमात्मा प्रगट झाले आहेत. आणि म्हणतात हे सुदामा खरं खरी असणाऱ्या त्या ठिकाणी या पृथ्वी तलावर तू भाग्याचा आहेस, है की नाही. तुझ्या भाग्याचं वर्णन असणारं त्या ठिकाणी करावं तेवढं कमी आहे, इतकं म्हणजे असणारं तुझं भाग्य आणि उदयाला आलेलं आहे. वस्ता आता तुझं लागून भविष्य सांगतो करी श्रवण 12 सहस्र वर्ष पूर्ण हात व पुत्र वाचेल. आणि त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी ऊट म्हणजे असणारा, ऊट म्हणजे वत्सा. आणि आता मी तुला असणार वरदान देतो म्हणली वरदान. आता तुझा जो काही असणारा त्या ठिकाणी मुलगा मृत्यू पावला ना ते उठवतो, पण ते किती वर्ष असणारा जग म्हणले 12,000 वर्षापर्यंत असणाऱ्या त्या ठिकाणी तू पुढे आणि जिवंत राहील असं त्यावेळेस असणारा त्याला वरदान दिलं. इथं परत तुझला सतत पुत्र सुख होईल खचित प्रसन्न होऊन आम्या सांप्रत तुझा हा सूत दिदला असे सांगतात असणाऱ्या त्या ठिकाणी तुझ्या सेवेनं, तुझ्या भक्तीनं, तुझ्या योग्य करून, तुझ्या तपश्चर्यानं असणारा त्या ठिकाणी मी प्रसन्न झालो आणि प्रसन्न होऊन असणारा त्या ठिकाणी हा मुलगा मी तुला परत केला आणि आयुष्य पुष्कळ दिला, आहे की नाही. असं भगवान त्यावेळेस असणारा त्याला बोलतात. तव पुत्र सुख विलोकून शस्त्र होतील देवादिजन हटप्राप्त पुत्रापासून सुख नवे हे खरेची. पण असणारा त्या ठिकाणी म्हणू लागले हो असणारा तुला दिलं, तुला सुख वाटू लागलंय, पण संततीपासून असणारं सुख आहे का, आहे की नाही. तसं पाहायला गेलं तर सुख नाही. सुख असतं तर कशाला वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडले असते होय म्हातारा म्हातारी. सुख आहे का. अपवर्ग आपण असणारं त्या ठिकाणी लहानाचं मोठं कितीतरी प्रेमानं करतो, काय हाय नाही तेवढा जीव वगळून लावतो त्याच्यावर, आहे की नाही. पण त्याच एक बार खालीवरी घातलं, भाजलं, एकाचे 2 केले, संपला, विषयच मिटला. तिनं सांगत तसंच मग एक तर मी राहते नाही तर तुमचे मायबाप बाहेर का नाही, त्याला ठेवून घ्या नाही तर मी जाते. असे म्हणजे हे सुख आहे का. अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे संततीपासून दुःख होतं असंही म्हणतात. परी स्वयवैत्याने हा सूत दिला तुझं कारणे म्हणून तू पुत्रवानपणे सर्व प्रसिद्ध होशील. म्हणून असणाऱ्या त्या ठिकाणी माझ्यापासून तुला पुत्र प्राप्त म्हणजे असणार गेलेला तुला माघारी मिळालेला आहे. म्हणून जगामध्ये असणारा तुटकणे असणाऱ्या त्या ठिकाणी भगवंताच्या कृपेने तुला असणाऱ्या त्या ठिकाणी मुलगा मिळालेला आहे म्हणून तू प्रसिद्ध अशा प्रकारे जगामध्ये
होशील. आणि मी होऊन प्रसन्न सुचित्र स्थापिला तव नंदन आता द्विजा हा तुझं लागून सदा सुखद होईल. म्हणून असणारा त्या ठिकाणी आता मी असणारा त्या ठिकाणी प्रसन्न होऊन आहे गेले तुझ्यावर असणारा त्या ठिकाणी कृपा करून तुला असणारा तुझा मुलगा तुला मी परत करून दिलेला आहे. म्हणून आता असणारा त्या ठिकाणी त्या सुखाचा तू असणारा आनंद घे. असंही त्यावेळेस असणारा म्हणतात. हे तव पुत्रा सह सतत ग्रहास्ते सुख भोगून येथ अंती सोय ब्रह्मलोकाप्रत अनायासे पाहून या. आणि म्हणू लागले असणाऱ्या त्या ठिकाणी तू असणाऱ्या या संसाराचं या मुलाचं असणारा त्या ठिकाणी सुख उपभोग घे आणि असणारे कित्येक दिवसापर्यंत असणारा त्या असणारा या पृथ्वी तलावर राहशील आणि असणारा अंती अंती म्हणजे शेवटी तू माझ्या पदाला ये. अशा प्रकारे भगवंताने त्याला एक प्रकारे वरदान दिलं. दिव्य सहस्र वर्षे तेथे भोगून त्रयस्थ भोगाते पुनश्च ह्या भूतळी निरुते मनुष्य जन्माते येशील. आणि असणारं पुन्हा असणारं त्या ठिकाणी माझ्या स्थळाच्या ठिकाणी येशील. तिथं असणाऱ्या कित्येक कालापर्यंत असणाऱ्या त्या ठिकाणी तू म्हणजे दिव्य सहस्त्र वर्षापर्यंत. आता ते दिव्य सहस्त्र वर्ष किती वर्षाचं आहे कोणाच्या ठाऊक आहे? आपलं 1 वर्ष देवाचं 1 दिवस आहे का नाही? मग ते गणित तुम्ही करा. ते आपल्यालाच माहित नाही गणिताचं काय सांगावं आता. मग तेवढ्या वर्षापर्यंत असणारा त्या ठिकाणी तू तिथं राहशील माझ्या पदाच्या ठिकाणी. कोण? त्या ब्राह्मणाला म्हणतात. आणि तिथून झाल्यानंतर तेवढे भोग भोगल्यानंतर माझ्यापाशी राहिल्यानंतर पुन्हा तू मृत्यूतलाच्या ठिकाणी पुन्हा असणाऱ्या त्या ठिकाणी मनुष्य जन्माला येशील असा आशीर्वाद त्याला देतात. दृढ धनवान नामे विख्यात जगती राजा होशील चक्रवर्ती बलवाहन धन संपत्ती अपार आलं की देश ह्याच्याकडे. वाढेल. आणि तू असणाऱ्या त्या ठिकाणी आता हे सांगू लागते कोणाला? दृढ धन्यवाला सांगू लागते कृष्ण परमात्म्याची कथा असणारा त्या ठिकाणी म्हणजे त्या धर्माला आहे की नाही भगवान. आणि तेच असणारा त्या ठिकाणी म्हणजे असणारा दृढ मनामध्ये गेला होता. संतती नाही दुःख झालेलं आहे म्हणून म्हणून असणारा त्या ठिकाणी त्याला असणारा ऋषी सांगू लागले होते. आणि तू असणारा त्या ठिकाणी दृढ धन्य असणारा त्या ठिकाणी होऊन असणारा पुन्हा पृथ्वीवर येशील असं त्याला असणारा त्या ठिकाणी सांगतात. इंद्रपदाहुनी अधिक ऐश्वर्य वाढेल सकळी का आयुत वर्षपर्यंत सुरेख राज्य सुख भोगशील. सांगतात की बाबा भगवान विष्णू परमात्मा त्या सूर्य ब्रह्मणाला सांगतात किंवा तुझा हा जन्म झाल्यानंतर तुला दृढधन्वा नावाच्या राजाच्या रूपामध्ये तू जन्माला येशील. कोण सांगतात की बाबा. आणि तिथं आल्यानंतर तिथं आयुत वर्ष आयुत म्हणजे किती? 10,000ला आयुत म्हणते. किती? 10,000ला आयुत म्हणते. म्हणजे 10,000 वर्षापर्यंत तुला काय होईल? तू राज्य करशील. कसं? जसं इंद्राचं स्वर्गामध्ये इंद्राचं जसं राज्य आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने चांगलं राज्य तुला प्राप्त होईल. हा प्रश्न दृढधन्वानं वाल्मिक ऋषीला विचारला होता की मी आयुष्यामध्ये कधी तप केलं नाही, दान केलं नाही, तरी सुद्धा मला एवढं सगळं प्राप्त झालेलं आहे. त्याच्यावर ही कथा वाल्मिक ऋषीने सांगितली होती. हीच गौतमी तव पत्नी तेथेही होईल तुझी राणी गुणसुंदरी नामे भुवनी महासती प्रसिद्ध. मग तेच अजून सांगतात की बाबा काय तुझे ह्या जन्मामध्ये जी तुझी पत्नी आहे गौतमी तीच तुला पुढच्या जन्मामध्ये सुद्धा पत्नी म्हणून तीच प्राप्त होईल. तिचं नाव काय राहील? गुणसुंदरी. तुझं नाव काय? गुणसुंदरी तिचं नाव राहील. आणि ती ह्या जन्मात आणि त्या जन्मात सुद्धा तुम्ही हे दोघं सोबत राहताल असं सांगतात. राजनीती माझी निपुण ऐसे होतील 4 नंदन तेसेही एक कन्या रत्न सुशील सुंदर होईल. मग तुला सांगतात की बा धर्मार्थामध्ये निपुण म्हणजे जे 4 पुरुषार्थ आहेत धर्म अर्थ काम आणि मोक्ष त्यांच्या स्वरूपासारखे त्यांचंच रूप सारखे त्यांना तुला 4 पुत्र होतील. सोबत एक सगुणाशी कन्या सुद्धा होईल. सुरासुराशी दुर्लभ अति ऐसे भोग भोगुनी निवृत्ती कृतकृत्य मी असे जगती ऐसे चित्ती मानिशील. सांगतील की बाबा सांगतात की बाबा त्या जन्मामध्ये म्हणतात की तुला सर्व गोष्टी प्राप्त होते. मग त्यावेळेस तुला प्रश्न पडेल की बाबा काय जे कुणालाही प्राप्त नाही असे स्वर्ग सुख असे
भोग मी भोगत आहे, मला हे कसे प्राप्त झाले. पुन्हा तिथं आलं, बरोबर का? संसारीचे विषय दारुण तया माझी होऊनी निमग्न भवतारक हरीचे स्मरण तुझं नाहीसे होईल. सांगतात पुन्हा मग त्या संसार सुखामध्ये पुन्हा गुरफडून जाशील. आणि गुरफडून गेल्यानंतर तू काय होशील, भगवंताला विसर पडेल तुझा. जे सत्कर्म आहे, जे पुण्यकर्म आहे, जे भगवंताला नाही, भगवंताचा विसर पडतो तुला. भगवंताचा तुला विसर पडेल. बर, भगवंताचा तुला विसर पडेल, जेणेकरून पुन्हा तुला ये रे माझ्या मागल्या होईल. पण झालं का हो? नाही. तेव्हा तुझा हा सुखदेव सूत किर होऊन यावनात वटवृक्षी बेसून यथार्थ बोध करील तुझ लागी. मग त्यावेळेस ज्या वेळेस तू संसारामध्ये बुडून जाशील, त्या संसार सागरामध्ये अडकशील म्हणतात, त्यावेळेस हा तुझा सुख नावाचा जो काही मुलगा आहे ना, सुखदेव, तोच पुढे शुकाच्या रूपामध्ये म्हणजे किंवा इथं काय सांगितलं, किर. पोपटाचं नाव किर सुद्धा एक पोपटाचं नाव आहे का? किर नाही, फक्त किर हे सुद्धा पोपटाच नाव आहे म्हणतात त्या ठिकाणी. मग त्या पोपटाच्या रूपामध्ये तो येईल आणि तुला बोध करील असं सांगतात. वैराग्योत्तादक श्लोक वार वार म्हणेल एक तो एकोनिया तू शशांक हो निग्रहा जाशील. आणि म्हणतात किंवा तुला त्या वटवृक्षावरील तो श्लोक म्हणे, एक श्लोक पुन्हा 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 ऐकवेल. आणि एखादीच गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्या नजरेला दिसली किंवा कानावर जर पडले, आपण त्याचा विचार करायला सुरू करतो. जरी आपण मनामध्ये जर नाही आला, पण ते ऐकल्यामुळे ते गोगमपट्टी आपल्यामध्ये होत राहते. ते मग त्याचाच त्या पोपटानं म्हणलेला जो काही मंत्र आहे, श्लोक आहे, त्याचा तू विचार सारखं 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 होशील आणि तुझा संसारिक वस्तूपासून तू दूर जाशील. मग विषय सुखाशी त्यागुण चिंतार नरवी होशील निमग्न तेव्हा ते वाल्मिकी येऊन तुझ लागून बोधिल. मग त्यावेळेस म्हणतात किंवा मग तेव्हापासून तू ह्या विषय सुखापासून, सांसारिक वस्तूपासून, संसारापासून विलुप्त होऊ लागशील. विलुप्त होऊ लागलेला आहे. आणि तिथून पुन्हा मग उदास वृत्ती होईल. उदास वृत्ती झाल्यापासून मग पुन्हा कालांतरानं वाल्मिकी ऋषी त्या ठिकाणी येतील आणि तुला तुझं जे काही पूर्वजन्म आहे ते सांगून तुझा थोडक्यामध्ये आपण म्हणू उद्धार करतील. तेने सर्व संदेह जाऊनी आपल्या पत्नीसह तुझे झनी अच्युत कैवल्य पदा लागून जाशील जाना निश्चय. मग त्यावेळेस त्या वाल्मिकी ऋषीने सांगितल्यानंतर तू आणि तुझी मुलं पत्नी हे दोघंही पुन्हा माझ्या पदाला पुन्हा प्राप्त करून घ्याल असं भगवान विष्णू त्या सुदेव ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला सांगतात. ऐसे बोलत भगवान तव अग्नि परी देवीप्यमान अवचित उठला द्विजनंदन श्रीहरी चरण वंदिले. अशा प्रकारे म्हणतात हे भगवंताचं बोलणं होताच म्हणतात किंवा जो काही तो सुखदेव आहे त्या सुदेवाचा मुलगा म्हणतात किंवा ते जे पुंज अग्निसारखा पुन्हा जागा झाला म्हणतात. आणि उठून भगवंताला साष्टांग दंडवत तो करतो. तया पाहुनी माता पितरे आनंद पावली एक सरे हर्षाश्रू ढाळीत प्रेम भरे पुत्रा लागी आलंगिती. अशा प्रकारे म्हणतात किंवा मग हे आपल्या पुत्राला पुन्हा बघितलं, आई वडिलाला आनंद झाला, जिवंत झाला. माझी एखाद्याची हरवलेली वस्तू जसं सापडल्यानंतर त्याला असा आनंद व्हावा, त्या प्रकारे आपल्या पुत्राला उठलं जिवंत बघून त्या दोघांना आनंद झाला. आणि आनंदाच्या भरामध्ये दोघही त्याला कडकडून भेटू लागले, तिथे चुंबन घेऊ लागले, लाड करू लागले. सकळ ही देव आनंदले पुष्पवृष्टी बहुवर्षले तव माता पित्यांची पावले सुखदेव वंदिली. अशा प्रकारे म्हणतात किंवा मग त्यांच्या आनंदामध्ये स्वर्गामधले देव सुद्धा त्यांच्या आनंदामध्ये सामील झाले आणि आकाशातून पुष्पवृष्टी केली म्हणतात. त्याच्यानंतर पुन्हा त्या सुखदेवानं आपल्या आई वडिलांचे पाय धरले किंवा त्याच्या साष्टांग दंडवत घातला. द्विजसुतासी विलोकून गरुड ही आनंदला तक्षण अतिचकित झाला ब्राह्मण श्री हरिचरण वंदिले. अशा प्रकारे म्हणतात किंवा मग त्या द्विजसुताला गरुड सुद्धा आनंद झाले, कारण गरुडाच्या आशीर्वादानं हा मुलगा त्यांचा अंश होता. गरुडाचा अंश हा मुलगा होता, गरुडाच्या आशीर्वादानं तो भेटलेला होता म्हणतात किंवा मग त्या ठिकाणी त्या दोघांनीही भगवंताला नमस्कार केला म्हणतात.
आणि जोडून या करद्वयासी सदैव मनेगा ऋषिकेसी मम हृदयस्थ संशयासी दूर करी सत्वर. मग त्यावेळेस त्या दोघांनी हात जोडले आणि भगवंताला नमस्कार करला. हे भगवंता, हे परमात्मा, आमच्या हृदयामध्ये जो काही संशय आहे ना, की असं होईल का तसं होईल का, तो संशय कृपा करून आमच्या मनाचा जो काही संशय आहे त्या संशयाचा समूळ नाश करा असं म्हणतात. 4 सहस्त्र वर्षे सतत मी दुष्कर तप तपिले बहुत ते तू प्रत्यक्ष येऊन तेथ निष्ठुर वचन कथिलेचे. त्यावेळेस ते म्हणू सात लागले, जन्म नाही तुला असं. आज त्यावेळेस म्हणतात की बा हात जोडले आणि म्हणू लागले, हे भगवंता, ह्याच्या पूर्वी आम्ही पुत्र प्राप्तीसाठी 4000 वर्षापर्यंत तपश्चर्या केली होती. त्यावेळेस आमच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन तुम्ही आम्हाला आशीर्वाद भेट दिली. पण त्यावेळेस तुम्ही आम्हाला काय म्हणणार होता, तुझ्या कटू शब्द बोलत होतात. काय की तुला ह्या जन्मीच काय, तर पुढच्या 6 जन्मापर्यंत म्हणजे 7 जन्मापर्यंत तुला पुत्र सुख नाही, संतती सुख तुला नाही, असं कुटू वचन तुम्ही बोलला होता. किवत्सा तुझं प्रारब्धी पाही पुत्र सुख नाहीच कदाही ते तव वाक्य सर्वथाही अन्यथा केसे झाले. मग त्यावेळेस म्हणू लागले किंवा मग त्यावेळेस तुम्ही म्हणला होता किंवा तुला 7 जन्मपर्यंत संतती सुख नाही. मग असं असून सुद्धा आम्ही असं काय पुण्य केलं जेणेकरून आम्हाला संतती सुख लाभलं. आणि हा माझा सूत नंदन केसा उठला जिवंत होणे याचे असे काय कारण ते मज लागून सांग देवा. सांगता म्हणतात किंवा मग आम्हाला संतती सुख नव्हतं, मग तुम्ही तर नाही म्हणला होतात, तरी सुद्धा आम्हाला संतती सुख प्राप्त झालं. ते झालं. पुन्हा 12 वर्षानंतर आमचा मुलगा मृत्युमुखी पडला. मृत्युमुखी पडल्यानंतर पुन्हा हा जिवंत झाला. आमच्याकडून असं काय पुण्य घडलेलं आहे किंवा आमच्याकडून असं काही जाणते अजाणतेपणे असं काही घडलेलं आहे का जेणेकरून जे तुम्ही नाही म्हणलात ते खरं होऊ लागलेलं आहे, तुमच्या शब्दाच्या उलट होऊ लागलेलं आहे, असं ते सुदेव भगवंताला म्हणू लागलेले आहे. एव सुदैवे श्री हरिसी प्रश्निले बहुत विनयसी ऐसे वाल्मिकी दृढ धन्व्यासी कथन करिता झाला. ही कथा भगवान श्रीकृष्ण परमात्मा युधिष्ठिराला सांगतात आणि तीच कथा वाल्मिक ऋषी दुर्धर्म राजाला त्याच्या पूर्वजन्माची कथा सांगतात. इति श्री अधिक मास महात्मसार ब्रह्मनारदीय पद्मधार सज्जन श्रोते एकोत्तर चतुर अष्टम अध्याय.